राष्ट्र सेविका संघाचे 5 दिसाचे वर्ग शिबीर परवरेच्या विद्या प्रबोधिनी हायस्कुलाच्या वाठारात जाले। 5 दीस चलिल्ल्या ह्या शिबिरात वेगवेगळ्या सुवातांतल्यान बायलांनी वांटो घेतलो। राष्ट्र सेविका संघ ही अखिल भारतीय हिंदू बायलांची संघटना। 24 ते 29 डिसेंबरा मजगती तांणी बायलां खातीर परवरे वर्ग शिबीर घेतले। हातूंत 60 सेविकांचो भोवमान जालो। सुनंदा आमशेकर सुवाळ्याक मुखेल सोयरी म्हूण हाजीर आशिल्ली। 5 दिसांच्या ह्या शिबिरा मजगती सेविकांची प्रात्यक्षिका, योगासना, लेझीम अशे वेगवेगळे कृती कार्यक्रम जाले। राष्ट्र सेविका समितीची कोंकण प्रांत सहकार्यवाहिका विभावरी उमरेन एकूण कार्यावळीची माहिती दिली। हीरक महोत्सव आणि अमृत महोत्सवाचा कार्यक्रम घेण्यात आला। तसंच ह्यावेळी यांना मानव हुतात्म्यांना मानवंदना म्हणून 60 सेविकांची योग घोषासहित अशी योग पताका योग करून मानवंदना देण्यात आली। आज हा म्हणजे समारोपाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला। सुनंदाताई आमशेकर समितीच्या विभाग प्रमुख यांचं मार्गदर्शन झालं आणि मुलींची म्हणजे सेविकांची वेगवेगळी प्रात्यक्षिकं करून दाखवण्यात आली। उदाहरणार्थ दंड, नंतर योगचाप म्हणजे लेझीम, नियुद्ध म्हणजे ज्याला आपण कराटे म्हणतो, या सर्वांची या ठिकाणी प्रात्यक्षिकं करण्यात आली। गृहिणींची योगासनांची प्रात्यक्षिकंही या ठिकाणी सादर करण्यात आली। असा हा आज याचा समारोपाचा कार्यक्रम करण्यात आला आणि हे शिबिर घेण्यात आले। मी राष्ट्रसेविका समितीची कोकण प्रांत सहकार्यवाहिका म्हणून माझ्याकडे दायित्व आहे। गोवा 365 खातीर संदीप कामुलकार।